नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय ओनली मराठी यूट्यूब चॅनल। मित्रांनो, आज तंत्रशास्त्रातील एक अत्यंत प्रभावी उपाय की जो इच्छा पूर्ती करणारा आहे। तुमच्या मनात कोणतीही इच्छा असू द्या, मनोकामना असू द्या, जर ती अनेक दिवसांपासून अपूर्ण असेल तर मित्रांनो ही इच्छा पूर्ण करण्यासाठी आजचा हा उपाय आपण अवश्य करून पहा। व्हिडिओच्या सुरुवातीसच अत्यंत महत्त्वाची सूचना सांगतो की ज्यांची जन्मतारीख 3 आहे, 12 आहे, 21 आहे किंवा 30 आहे अशा लोकांनी तर हा उपाय, हा टोटका अगदी अवश्य करून पहा। हा उपाय करण्यासाठी फक्त झेंडूचं एक फूल लागणार आहे। या जन्मतारखा सोडून इतर लोक सुद्धा हा उपाय करू शकतात, तितकाच प्रभावशाली ठरेल। मात्र या जन्मतारखाच्या लोकांसाठी हा उपाय अगदी रामबाण असेल। सोबतच जर राशींचा विचार केला तर धनु राशी आणि मीन राशी या दोन राशीच्या लोकांसाठी सुद्धा हा उपाय रामबाण आहे। इतर लोक सुद्धा, इतर राशीच्या लोकांसाठी सुद्धा हा उपाय तितकाच प्रभावशाली ठरेल, मात्र या दोन राशींसाठी अत्यंत प्रभावी। मित्रांनो, नक्की करायचंय काय? आपल्या मनात अनेक वर्षांपासून, अनेक दिवसांपासून काही इच्छा अपूर्ण असतील, कुणाला नोकरी लागत नसेल, जॉब मिळत नसेल, उद्योगधंदा व्यवस्थित चालत नसेल, संतान सुख नसेल, तर लक्षात घ्या, आपल्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत जर झाला तर या समस्या हल होतात, या समस्यांचं निराकरण करता येतं। आपल्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत करणारा आजचा हा उपाय असणार आहे। मित्रांनो, यासाठी आपण आपल्या घराच्या पूर्व दिशेला किंवा ईशान्य दिशेला, ईशान्य म्हणजे कोणती? पूर्व आणि उत्तर यांच्या मधली दिशा। तर पूर्व दिशा किंवा ईशान्य दिशेला एक झेंडूच्या फुलाचं रोपटं लावायचं आहे। झेंडूच्या फुलाचं रोपटं लावायचं, जर ते ऑलरेडी तुमच्या त्या ठिकाणी असेल, ईशान्य कोपऱ्यात असेल किंवा पूर्व दिशेला असेल, अतिउत्तम आहे। जर नसेल त्या ठिकाणी तर आपण नवीन रोपटं आणून त्या ठिकाणी लावू शकता। जर तुमच्या जवळपास हे रोपटं उपलब्ध नसेल, नर्सरीत जाऊन जर ते घ्यायचं असेल तर बुधवारच्या दिवशी नर्सरीत जा, बुधवारी त्या ठिकाणी पैसे द्या, बिल पे करा, पैसे द्या आणि त्यानंतर गुरुवारी हे झाड आपण घेऊन यायचं आहे। मित्रांनो, गुरुवारी हे झाड आणल्यानंतर ईशान्य कोपऱ्यात किंवा पूर्व दिशेला हे झाड लावायचं आहे। त्यानंतर दररोज आपण या झाडाला पाणी घालणार आहोत आणि गुरुवारच्या दिवशी या झाडासमोर एक छोटंसं आसन टाकून या झाडासमोर आपण बसायचं आहे। मित्रांनो, झाडासमोर बसल्यानंतर गाईच्या तुपाचा एक दिवा आपण त्या ठिकाणी प्रज्वलित करायचा आहे। हे झाड म्हणजे प्रत्यक्ष भगवान श्रीहरींचं रूप आहे, श्रीहरी श्री विष्णूंचं रूप आहे, आणि म्हणून या झाडासमोर आपण एक तुपाचा दिवा लावणार आहोत आणि मनोभावे हात जोडून दोन मंत्र मी सांगतोय, या दोन्ही मंत्रांचा जप आपल्याला करायचा आहे। पहिला मंत्र आहे महाविष्णू मंत्र किंवा भगवान श्रीहरी श्री विष्णूंचा द्वादश मंत्र। ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय। मित्रांनो, 21 वेळा या मंत्राचा जप करा। त्यानंतर ओम ब्रह्म बृहस्पतये नमः, ओम ब्रह्म बृहस्पतये नमः, ओम ब्रह्म बृहस्पतये नमः या मंत्राचा फक्त 3 वेळा आपण जप करायचा आहे। मित्रांनो, तुम्ही जेव्हा आसनावर बसाल, कोणतंही तुम्ही एखादं आसन खाली टाकायचं आहे, एखादं कापड अंथरून त्यावरती बसायचं आहे, या मंत्रांचा जप करण्यापूर्वी, पूजा करण्यापूर्वी ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी पिवळ्या रंगाची वस्त्र अवश्य परिधान करा। आपण गुरुवारच्या दिवशी हा उपाय करतोय, पिवळ्या रंगाचे कपडे घाला। जर पिवळ्या रंगाचे वस्त्र नसतील तर कमीत कमी पिवळ्या रंगाचा रुमाल तरी आपण आपल्या खिशात अवश्य ठेवा। मित्रांनो, अशा प्रकारे, आणि हो, अजून एक महत्त्वाची गोष्ट, केशर, तुम्हाला माहीत असेल केशर, तर केशर किंवा हळदीचा, केशर नसेल तर हळदही चालेल, केशर किंवा हळदीचा तिलक आपल्या मस्तकी, आपल्या माथ्यावर आपण लावायचा आहे। आपल्या कपाळाला आपण केशराचा किंवा हळदीचा तिलक लावायचा आहे। तर अशा प्रकारे आपण ही तयारी करणार आहोत आणि सलग 3 गुरुवार आपण हा उपाय करायचा आहे। या मंत्रांचा जप करायचा आहे, मनोभावे आणि आपली जी इच्छा आहे, मनोकामना आहे, ती सुद्धा बोलून दाखवायची। आणि आता मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट, 3 गुरुवार आपण हा उपाय करणार आहोत। जर 3 गुरुवारच्या दरम्यान हे झाड सुकलं, हे झाड कोमेजलं, तर ते उपटून
वाहत्या पाण्यात प्रवाहित करा. वाहतं पाणी नसेल तर पिंपळाच्या वृक्षाखाली सुद्धा आपण याला ठेवू शकता. आणि नवीन रोपटं अगदी अशाच प्रकारे बुधवारी पैसे द्या, गुरुवारी घेऊन या आणि गुरुवारी आपण हे रोपटं लावायचं आहे. त्यातल्या त्यात जर पुष्य नक्षत्र असेल गुरुवारी, पुष्य नक्षत्रावर लावलेलं झेंडूच्या फुलाचं रोपटं अत्यंत प्रभावी मानलं जातं, तर त्यानुसार आपण पाहचला आणि पुन्हा हा उपाय 3 गुरुवार सलग आपण करायचा आहे. मित्रांनो, जेव्हा जेव्हा तुम्ही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडाल, जे तुमचं महत्त्वाचं काम आहे, तर त्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाताना या झाडाचं एक फूल आपल्या सोबत घ्या. एकच फूल असेल तर 2-3 पाकळ्या तोडून घेतल्या तरीही चालेल. या पाकळ्या किंवा हे फूल आपल्या उजव्या हातात घ्या आणि त्यानंतर ओम ब्रह्म बृहस्पतये नमः, ओम ब्रह्म बृहस्पतये नमः, ओम ब्रह्म बृहस्पतये नमः या मंत्राचा 3 वेळा आपण जप करायचा आहे आणि त्यानंतर हे फूल आपण आपल्या खिशात ठेवायचंय. मित्रांनो, जर हा दिवस गुरुवारचा असेल तर आपण पिवळ्या रंगाची वस्त्र परिधान करून आपल्या महत्त्वाच्या कामासाठी निघा. जर हे करणं शक्य नसेल तर कमीत कमी पिवळ्या रंगाचा रुमाल जरी आपण स्वतःकडे ठेवला तरी सुद्धा चालेल. मित्रांनो, प्रत्येक कामात यश मिळवून देणारा, तुमची इच्छा हातोहात पूर्ण करणारा असा हा उपाय आहे. फक्त 3 गुरुवार आपण हा उपाय करायचा आहे. आता हे 3 गुरुवार जे आहेत, हा जो 3 आठवड्यांचा कालावधी आहे, 2 ते 3 आठवडे आपल्याला लागतील. पहिला गुरुवार ते दुसरा गुरुवार 1 आठवडा आणि दुसरा गुरुवार ते तिसरा गुरुवार 2 आठवडा 2 आठवडे आहेत. तर मित्रांनो, या 2 ते 3 आठवड्यांच्या कालावधीत काही अत्यंत महत्त्वाच्या गोष्टींचं पालन करा. पहिली गोष्ट, मांस मदिरा किंवा कोणत्याही प्रकारचं व्यसन चुकूनही करू नका. मित्रांनो, आपणास आपला गुरुग्रह मजबूत बनवायचा आहे. जीवनामध्ये आपण आत्तापर्यंत खूप साऱ्या समस्या पाहिल्या, अनेक आपण असे प्रसंग पाहिले की आपल्यावरती भगवंतांची कृपा होत नाहीये. मित्रांनो, हा उपाय 100% तुमच्या जीवनात अपेक्षित बदल घडवून आणेल, इच्छापूर्ती करेल. मात्र मांस मदिरा, मांसाहार चुकूनही करू नका. मदिरा म्हणजेच कोणत्याही प्रकारचं व्यसन करू नका आणि मग पहा की रिझल्ट्स काय येतात. आणि हो, हा व्हिडिओ जर आवडला असेल कृपया लाईक करा, आपल्या मित्रांना आपल्या कुटुंबियांना नक्की शेअर करा. कारण कधी कुणास कोणत्या गोष्टीची आवश्यकता भासेल आपण सांगू शकणार नाही. आणि आपण जर अजूनही आमच्या ओनली मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया सबस्क्राईब करून शेजारचं घंटीचं बटन म्हणजेच बेल आयकॉन सुद्धा अवश्य दाबा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन तांत्रिक उपाय आपल्यापर्यंत सातत्याने पोहोचत राहतील. याबरोबरच धन्यवाद. ओम नमो नारायणा.